हे बघ सर्व्हिस याला बोलतात. ब्रेड बटर उपमा, त्याच्यानंतर हे आलू के पराठे, म्हणजे काय भांडा हा बाटप अगदी वरसून पाणी पडणार. हे बसूक जागा बाबलो चौथायलो आहे बा डीजे लावल्याना. 14 वर्ष पूर्ण झाली आज आमच्या लग्नाका आणि त्याचो ह्यो केक हॅपी ॲनिव्हर्सरी. बायकोली विसरलो वाटतं तो. माझा कॉम्बिनेशन बघा, उपमा आणि त्याच्याबरोबर दही. कोण खाता असं बाबे, तू का खात्या? जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. वा ॲस्थेटिक. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी आम्ही जातो आज अलिबागका. म्हणजे लय दिवसांपासूनचा आमचा प्लॅन होता अलिबागका जाऊचा, पण त्या प्लॅन सक्सेसफुल होत नव्हता. आणि आता भावी ज्या सुट्टी पण पडल्या आणि मेन म्हणजे आमच्या लग्नाचा वाढदिवस हा, म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी आहे 11 तारीख का, आणि आज हा 10 तारीख. त्यामुळे आम्ही जातो अलिबागका ला फिस्टा रिसॉर्ट का. ते आम्ही रिसॉर्ट बुक केलं, पूर्ण रिसॉर्ट नाही, एक रूम आम्ही बुक केलं. आणि एक रूम म्हणजे 2 रूम बुक केलं होतं. याचं भाऊ वगैरे येणार होतं, पण त्यांचा ऐनवेळी कॅन्सल झाला. तर ती रूम खालीचा आम्ही 2 रूम केलं होतं. कोण येऊचा असला तर अलिबाग, पण ह्यो व्हिडिओ लेट येणार आहे त्यामुळे लपडा. तर म्हणजे खरंच आम्ही एन्जॉय करणार आहोत अलिबाग का. आपल्या कोकणातच आम्ही जातो फिरू का. आणि अलिबाग स्पेशलच आमच्यासाठी. आणि थैसून नंतर आम्ही नलिनी काकूकडे जाणार आहोत, कोलिनबाईकडे मासे खाव. तो पण व्हिडिओ येत. आणि अलिबागचं हे स्पेशलच व्हिडिओ होणार आहे, कारण ॲनिव्हर्सरी पण हा, अलिबाग पण हा, कोळीनबाई हा, म्हणजे कोळीबाई आणि भावीची हा का सुट्टी पण हा, ॲनिव्हर्सरी म्हणजे सर्वच अगदी जुळून इलेला. तर त्याच्यासाठी आम्ही 2 दिवस जातो. प्रत्येक वेळी आम्ही 1 दिवस खाई गेलो होतो, 1 दिवस जातो, पण थंय आम्ही आता 2 दिवस जाणार आहोत. बघू आता कसा कसा प्लॅन होईल, तसे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोचू. चला आता आम्ही गाडी बुक केलो, हयसून आम्ही गाडी बुक केलो डायरेक्ट अलिबागसाठी. डोंबिवलीवरसून अलिबाग आम्ही उबेर बुक केलो, नाही तर रोज आम्ही ट्रेनने वगैरे जातो. पण आता वातावरण हवामान लय बेकार आहे, वारे वगैरे वाहत असतात, त्यामुळे आम्ही रिस्क नाही घेतलं. आम्ही जातो आता उबेरने. तर चला म्हणजे लेट्स गो, चलो अलिबाग. आज रविवार, मदर्स डे हा. तर आम्ही पण सकाळी आईचो माका फोन येलो होतो. आईचो फोन येतो, मी रोज रील्समध्ये म्हणते, पण आज खरंच आईचो फोन येलो होतो. आईक मी शुभेच्छा दिलाय. आणि आज ह्यांच्यानी पण काय गिफ्ट वगैरे दिल्याने या बनवल्याने या औषधीसाठी, तर आपण तुमका दाखव. चला लेट्स गो गाईज. तर म्हणजे आमची गाडी इलेली आहे आणि आम्ही आता बॅग पॅक वगैरे केलं आणि आम्ही आता निघतो. चला चला, इली आहे गाडी. झाले बॅगे भरून? हे बरोबर आहे, ते आतमध्ये ठेवतो. ते ठेवता भावी मांडीवरती. 2 दिवस राहायला जायचं, पण 4 दिवसाचे कपडे. चला 4 माणसांचे कपडे आहेत. तर मंडळी बरोबर 9:15 9:10 ना, 9:45 का आम्ही आता निघालो आमच्या अनंतम मसून. तर मंडळी आम्ही अलिबाग का इलो आणि आता 10 मिनिटातच आम्ही काय 27 मिनिट दाखवता काय ट्रॉफिक हा, म्हणून आम्ही ला फिस्टा का जाऊन पोचू आमच्या रिसॉर्ट का. तर फायनली येऊन पोचलो ला फिस्टा का. आणि वाजलो 1 आणि आंबे घेऊन इलो. देवगड हापूस घेऊन, हा वेंगुर्ला हापूस मस्त. अगदी वाडीत ना, वाडीत अगदी. हे काय माड बीड असते या साईड सगळे माड अंतुरा. पाणी आहे बरंच आणि पाणी बसचं आहे नाव. तर मंडळी हे आम्ही चेक इन वगैरे केलं. हे मासे बघा तुम्ही. आणि आता आम्ही आमच्या रूमजवळ जातो. चला, हे पण मासे आहेत छोटे, हे बघा. आणि हे पुलावरसून आम्ही आतमध्ये जातो.
हाय जेवणाचा सर्व हाय पण रूम आहेत हे बघा. आपले हे कोण राईट साईडला ह्यो आपलो राईट साईडला आपलो आणि हे बघा जबरदस्त हा. हे इकडे झोपाळं वगैरे हा मस्त बसूसाठी जागा मस्त बसूसाठी जागा वगैरे हा. आणि ह्यो कॉमन ह्यो हा स्विमिंग पूल ह्यो बघा ह्यो कॉमन स्विमिंग पूल हा. आणि हाय स्क्रीन रात्री लागणार पिक्चर आणि थंय झोपाळं वगैरे हा मस्त जागा आहे एकदम ही बघा. हे ओपन आणि आता आम्ही आतमध्ये जातो. चला आमच्या रूम कार्ड दिलं ना तुमच्याकडे करा ओपन. उघडला ना. चला बॅग घेवा. आणि आमच्यासाठी सेपरेट हे स्विमिंग पूल आहे आणि 2 रूम आहेत आमचे हे बघा. इकडे पण रूम आहे आणि ह्या साईड का पण रूम आहे. कुठे अर्धे आधे उधर जाओ आधे इधर जाओ. चलो हे बघा हे स्विमिंग पूल आहे मस्तच आहे अगदी. तर म्हणजे आतमध्ये जातो आम्ही. तो आमचा रूम आहे. वाव ॲस्थेटिक AC लावलेली आहे. हां राजा महाराजांसाठी आहे ह्यो. तुम्ही तिघं झोपा तिकडे मी झोपतोय एकटो त्या रूममध्ये. बसूसाठी सोपं वगैरे आहे सर्व. रूम टूर आम्ही नंतर देतो. आता भूक लागली आहे. आम्ही आहे 1:30 वाजला. आम्ही आहे जेवतो आता. तर म्हणजे फायनली आम्ही आता जेव गेलो. आता जेवण घेतो आणि दीपाली आमचा सांगणार आहे काय काय जेवण आता. दीपाली सांग बघू. तर हा सॅलड हा. हे आहेत पापड. हा पापड चिरोटे चिरोटे. त्याच्यानंतर सॅलड हा. तर कोरिअंडर लेमन कोरिअंडर सूप हा. त्याच्यानंतर चपाती आहेत हैसर मस्तपैकी. कॉलीफ्लावर मंचुरियन हैसर भात दाल फ्राय ब्रिंजल पोटॅटो सब्जी ह्याच्यात भाजी. तू बंद करू नको रे उघडाच ठेव ना. उघडच ब्रिंजल पोटॅटो भाजी. त्याच्यानंतर पनीरची भाजी हा मिक्स भाजी आहे वाटतं पनीरची मिक्स भाजी आहे. स्वीटमध्ये खीर हा शेवयांची अँड ह्याच्यात चिकन करी. बापरे चिकन हा मजा. तर म्हणजे या असं जेवण आहे सर्व. हे देऊ भाजी. आणि आम्ही आता घेतो जेवण. तर म्हणजे आम्ही हय हवेशीर मस्तपैकी जेव बसलो आणि हय काय काय दीपालीने घेतलं ना तर तुमका दाखवतो. दीपाली काय घेतलं. हय कोरिअंडर सूप हा. त्याच्यानंतर पनीरची भाजी सॅलड चपाती भात डाळ ही वांगा बटाट्याची भाजी आहे आणि कोबी कॉलीफ्लावर मंचुरियन आहे. ओके. आणि हय जियान काय घेतलं ना. जियान व्हेजच घेतलं ना. आणि हय मी चिकन घेतलं आहे. चिकन हा चपाती भात डाळ परत हे मंचुरियन पनीर भाजी आहे सॅलड आहे आणि हय पण अजून एक कसली तरी वांगा बटाट्याची भाजी आहे वाटतं. वांगा बटाट्याची भाजी आहे. आणि भावी ते जेवण हाणूक गेला तर आम्ही आता जेवण घेतो. जेव्हा मंडळी तर मंडळी जेव केव्हा आणि मस्त एकदम हवेशीर आहे. हे बघा भावी जेवण कसा परत जाऊन भावीन परत जाऊन ह्या घेऊन येला. ह्या बघा पनीर बिनीर घेऊन येला. तर म्हणजे मी जेवचं राहुलं आहे. जेवूया आणि ते झोपाळ्यावर जाऊया. तर म्हणजे आता आमचं जेवण झाला आणि आता आम्ही जातो आमच्या रूममध्ये आणि आम्ही तुमका देणार आहोत आमची रूम टूर. जेवणानंतर पेट पूजा करून आता तुमका देतो आम्ही होम टूर. चला रूम टूर देतो. हा एक रूम आहे ही बघा आणि ही एक रूम आहे आणि आमच्यासाठी स्विमिंग पूल पण आहे. तर ह्या असं सर्व हा पहिली ही रूम दाखवतो. ही चांगली असते एकदम शांत वाटतं पीसफुल. AC आहे थंडगार एकदम चिल वाटतं आणि बेड पण असतात. तुम्ही कॉल पण करू शकता. त्यानंतर हे मोठासा यूज एकदम कपाट आहे. हे बघा वाईड अँगल आहे ना. होय आणि हा खूप मोठं हारसो हा. त्याच्यात मग मी मेकअप करेल. मी बेड मात्र भारी आहे यांचा. बेड एकदम मस्त आहे. टीव्ही दिलेली आहे. हे सोफो पण आहे बसूसाठी आणि हे कपाट पण दिलेला. अजून एक कपाट दिलेला. हे बघा. तर चला आता तुमका दाखवूया आपण. आंबे पाण्यात ठेवलं ते जरा थंड होतं. 2:30 काढलं ना ते थंड झाल्यानंतर आंबे खाव
तोपर्यंत दुसरी रूम दाखवतो. ही पण रूम भारी आहे एकदम. तर ही पूर्ण काचेच वाटतं बघा. काच के घर में रहने वाले लोग. तर मंडळी खरंच ही रूम भारी आहे. तुम्ही बघू शकता, मस्त वाटतं एकदम. कारण एकदम म्हणजे काची उघडलं काय डायरेक्ट समोर व्ह्यू स्विमिंग पूलचं. दोन्ही रूम चांगले आहेत बघा. हे समोरच स्विमिंग पूल. हो बघा, म्हणजे ह्यो आमच्यासाठी आहे आणि कॉमन ह्यो पण वेगळं. आणि वॉशरूम दाखवूया ना चला. परत आता मग वर चढूचा लागत. आतमध्ये असणार वाटतं लाईट. हा ती बा. आता हा आहे एक वॉशरूम आणि इकडे कोलगेट आणि ब्रश दिला. ब्रश पण आहे, कोलगेट पण आहे. हे बघा, हा छोटी कोलगेट खाली पडली. कोलगेट आणि 2 ब्रश आहेत. हा आणि तिकडे 2 आहेत ना. माझं पोट जरा जास्त इकडे दिसतं. एक बेसिन आहे हम्म. आणि खाली टेबल पण आहे. जर कुणापासून आंघोळ करायची असली तर बादली पण आहे. बादली आहे 2 आणि एक टॉयलेट. ओके. आणि तिकडे रोजचं झाड पण आहे. हम्म. तिकडचं वॉशरूम मस्त आहे ना. हा आता आणि भावी आहे बसला आमचा. ह्या बघा बघता स्विमिंग पूल. गाइस काय व्ह्यू आहे. असं वाटतं आपण गावी आलो. मस्तच वाटतं ना. आणि मंडळी समोरासमोर रूम होते. हे बघा आणि मस्त अगदी व्यू. तर मंडळी मस्तपैकी आता झोपलो जेवण खाऊन. आणि आता वाजल्यात 6 आणि आता आम्ही जातो जरा बाहेर गार्डनमध्ये फिरू का. आंबे वगैरे खालो तुम्हाला दाखवतो. हे बघा 4 आंबे ठेवलं आणि बाकी 5 आंबे आम्ही खालो. अजून पण हट ते उद्या खाऊ. तर चला आपण जाऊया गार्डन का. चलो चलो. तर म्हणजे आम्ही आता गार्डन का हे इलो आणि हे झोपाळे आहेत. त्या झोपाळ्यावर आम्ही बसतो आता. वा मस्त जा ना. लय भारी वाटतं यार. हो बघा हे झोपाळो बांधलेलो वर आंब्याच्या झाडाक बांधलेलो. आणि ते ह्याच्यावर बसल्यानंतर समजा ही फांदी हल्ली काय आंबे पडतात खाली. झाड लय मोठा. आणि हे लहान मुलांका खेळूसाठी पण जागा. हे बघा गाइस आता बॅडमिंटनची मॅच चालू आहे. पप्पा आणि मम्मी वर्सेस जिया फक्त बोलायसाठी आहे. पप्पा वन मॅन शो. तर मंडळी ही सर्व खेळून दमली आहेत आणि आता आमच्या हायटी इलेली आहे. चाय त्याच्यानंतर ब्रेड पकोडे आहेत. हे बघा हे जास्त कधी खायत नाही पण आज त्यांच्यानी घेतल्याने हा खाऊ का. कसं लागतं वडापाव सारखा. हां हे मुजिक चौथा आलो हा बाबलो. बाबलो चौथा आलो आहे बा डीजे लावल्या ना. हे बा सर्व्हिस याला बोलतात. वा पप्पा काय खेळलाय. ईस्ट और वेस्ट पप्पा इज द बेस्ट. हा चल दीपाली जोश मध्ये येईल मार. ये ये. तर मंडळी हैसर मॅच चालू आहे मुंबई इंडियन्सची आणि हे पेव जातं. उडला हे लावा जिया का खेळवतास का तुम्ही खेळता. तर ही जकुझी मध्ये गेली आहे थैसर. मंडळी थंय स्विमिंग पूलमध्ये पिऊन येली आहेत. आणि आता ह्या आमच्या रूमच्या तिकडे स्विमिंग पूल आहे छोटंसं. थंय पेवतात. गरम ना पाणी. नाही कपडे वपडे चेंज करणार. मस्त गरम पाणी. थंय गाणी लावली आहेत आणि ही पेवतात. तर मंडळी आता वाजल्यात 9 आणि ते तयारी झाली. म्हणजे आंघोळ बिंघोळ झाली आमची. तयारी केलं आणि आता जेवू जातो. भूक पण लई लागली. काय काय जेवण आता बघूया. चला लेट्स गो गाईज. तर मंडळी आंघोळ पांघोळ करून आता आम्ही रेडी झालो आणि आता वाजल्यात 9 आम्ही जातो जेव. तर काय काय जेवण आता बघूया चला. तर मंडळी आम्ही आता जेव गेलो आणि काय काय हा आता दीपाली सांगणार. पापड नंतर सॅलड आहे. आता सूप हा कसला तरी. सूप कसला. माका वाटतं ते ह्याचा कॉर्नचा सूप हा. ओके ओके. स्वीट कॉर्न सूप. त्याच्यानंतर
मंचुरियन आहे. मंचुरियन ना कोबी मंचुरियन. हे काय हा? पालक पालक पनीर. पनीर हा. पालक पनीर हा. हो या भात जिरा राईस. जिरा राईस हा. दाल तडका. दाल तडका चपाती. चपाती त्याच्यानंतर सकाळची पनीरची भाजी कोरमा भाजी आहे. आणि हे काय आहे चिकन. चिकन नाही कोळंबी आहे. ओ माय गॉड. कोळंबी ग्रेव्ही आहे नंतर भावीचा कोलंबी मसाला. आणि भावीचा फेवरेट आहे गुलाबजाम. गुलाबजामुन. थांब मी त्याला सांगू तर असा सर्व जेवण हा तुम्ही बघू शकता. जेवण मस्त आहे. एकदा शॉर्ट आणि आता आम्ही सर्व घेत आहोत. तर मंडळी आम्ही हे जेव बसलो आणि दीपाली पण अगदी बसले अरे आमटाव. हे काय आता बघूया. हे बघा मी काय आणलंय तर बघा आधी. मी लय काय नाही काय आणलं. आणलास काय नाही हा आम्ही बघा कमी दाखवतोय मी. ही कोलंबी आहे. हाय कोळंबी हा रस्सा हे हा. बघ किती कोलंबी आणले ते बघा. सर्व कवळून घेऊन येले मी. कोलंबी हा. त्याच्यानंतर हो. मिक्स व्हेज हा. दाल तडका, भात, सॅलड, चपाती, कोबी मंचुरियन असं आणलंय. आणि आणि हे पालक दीपालीने काय पनीर मी आणलं. आणलंय. दीपाली तुझं काय काय आणलं सांग. मी स्वीट कॉर्न सूप आणलंय. त्यानंतर भात डाळ जिरा राईस आणि दाल तडका आहे. मिक्स व्हेज कोबी मंचुरियन सॅलड हा चपाती आणि पालक पनीर आणि म्हणजे गुलाबजाम. आणि ह्यांच्याने गुलाबजाम आणले. हा गुलाबजाम आणलाय. तर मंडळी येवा जेवण मस्त आहे अगदी बघूनच मस्त वाटतं. तर आता आम्ही हे जेव बसतो. येवा जेव. मध्ये तर मंडळी आता आमचा जेवण पाय झाला नाही कधी आणि ही जिराव का इलेली आहेत. चालून जिरणार बसून नाही जिरणार. फांदी तुटा दा फांदी तुटले तर आंबे पडतील बाकी आंबे लय नाही हे आंबे आंबे लय म्हणतात. आहेत. आंबे लय आहेत आणि फांदी ती लय मजबूत आहे. तशी तुटणार नाही. ही बघा छोटे छोटे आंबे आहेत. झाड पण लय मोठं आहे. हा बघा. आणि आता लाईटी पेटल्यात त्यामुळे खरंच लय भारी वाटतं. आणि आता आम्ही जाऊ आणि 12 वाजता केक कापूया आपण. तर मंडळी चला येवा आम्ही हे बसलो टाइमपास करतो आणि 12 वाजता जाऊन केक कापून झोपू आम्ही. ह्याचं काय आणि उद्या कोलीन बाय. तर ढॅन ते ढॅन मंडळी. तर आज आहे ॲनिव्हर्सरी आमची. तर मंडळी 11 मे का आमच्या लग्नाचा वाढदिवस हा आणि आज होते 10 मे आणि आता 12 वाजल्यात म्हणजे बरोबर 14 वर्ष पूर्ण झाली आज आमच्या लग्नाका. आणि त्याचो ह्यो केक हॅपी ॲनिव्हर्सरी. बायकोली विसरलो वाटतं तो टाकलं होतं मेसेज मी. तर म्हणजे आता आम्ही तुमच्या साक्षीने तुमका अरे हे काय उलटा लावा. हां असं ठेवे. हां आम्ही केक कापतो तुमच्या साक्षीने. पाडोश 14 वर्षाचा वनवास भोगून लक्ष्मण परत आलेला आहे. आमचा क्यूट वाला बच्चा केक खान. झोपला नाही आज. झोपला नाही तो आज आमची अॅनिव्हर्सरी मम्मी पप्पाची. फोटो काढू भरवला फोटो काढू. अरे बरोबर बघा भरवता बापरे. दोन सगळा भरवताय बघा बघा तो बापरे. बघ थोडासाच भरवता बघ. हा थोडासाच भरव. हा काढ. बघा पप्पांका आपल्या सगळा खावचा लागणार ना. या बाबू. प्यार से भरवतो. तर मंडळी आम्ही झोपून उठलो जरा फ्रेश वगैरे झालो ब्रश वगैरे करून आम्ही हय आता इलो नाश्ता करू का. तर नाश्ता अजून वेळ हा त्यामुळे हाय गार्डन का इलो आता 5 मिनिटात नाश्ता लागत मग मस्तपैकी रेमटाऊक जाऊ आम्ही. तर मंडळी हाय घोसाने आंबे पडलेले आहेत आणि हे हाय आंबे गोळा करतात. हे बघा आणि मस्त ते आंबे. अरे वास कसलो मस्त. हे बघा हे बिटकवत. हो बघा कसले पिकलेले आहेत ते बघा. आणि देठ बघा एकदम आत्ता डिंग केलेले. तर मंडळी हाय वरती इंडोर गेम आहेत. तर ते आम्ही जातो. मासे हे बघा तुम्ही बघू शकता ब्रिज आहे. कारण नाश्ता का अजून 15 मिनिटं जातील तोपर्यंत मला इंडोर काय गेम आहेत ते बघून येऊया. हे वाव मस्त आहे यार गॅलरी. फर्स्ट फ्लोअर का इलो आम्ही. हे काय बाल्कनी. हां केरळला इल्यासारखा वाटतं. हा अरे यांची बाल्कनी मोठी आहे. काय
समोर झाड कॉमन बाल्कनी फणस कैसे बिणस, हिला डाला ना सुपारी, चिंचेचं झाड बीड. मस्त आहे ना सर्व. गाडी लागली आहेत 3. आमची कधी लागणार आहे गाडी? यात लवकरच लागेल गाडी आमची. तर म्हणजे लय दिवसांनी कॅरम खेळत आहे. ही हैसून अशी टर्न मारून इकडे बसून हैसून डायरेक्ट हय जाणार बघा. हा बघा बघा 1 2 3 आणि डायरेक्ट हय. खय जात दिसता मारा. हयच नाही गेले हयच नाही मी नाही, त्या हयच होलमध्ये मारत होतो. नाही बघ ना, हे बघ हे बघ हे बघ ना. तर म्हणजे नाश्ता तर इलेलो आणि आता काय काय हा तो दीपाली सांगणार हा. दीपाली फ्रुट्स पहिली चाय चाय ओके. नंतर फ्रुट्स दही आलू पराठा उपमा आणि ब्रेड बटर जॅम. ओके ब्रेड बटर आणि जाम असा आता जाम नाश्ता करणार आहोत आम्ही. तर चला घेऊया. तर म्हणजे नाश्ता सर्व घेऊन येलो आम्ही आणि दाखवतो काय काय आता. तर हाय जियान काय घेतला? ब्रेड बटर उपमा, त्याच्यानंतर हे आलू के पराठे, दही आणि फ्रूट सॅलड. आणि दीपालीनं पण झाला खाव. दीपालीला लय भूक लागली. तुम्ही येत नाही आहोत मी खाल्लाय. अरे ते संपला होता ना म्हणून लय वेळ झाला. आणि ह्याने काय घेतलंय ना, ताज घेतलाय ना सर्व. आणि मी बघा काय घेतलंय त्या भरून. उपमा लय घेतलंय कारण उपमा टेस्टी झाला दीपाली बोलला, त्यामुळे उपमा जास्त घेऊन दिलंय. दही पण जास्त, पराठे आहेत आणि फ्रूट सॅलड. तर म्हणजे येवा नाश्ता करू का. मंडळी सगळी लोक पटापटा नाश्ता करून गेली आहेत आणि आम्ही बसलो. आमचं शूटिंग असतं ना. माझा कॉम्बिनेशन बघा, उपमा आणि त्याच्याबरोबर दही. शी कोण खाता असं बाबी तू काय खात्या. जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. तर मंडळी आमचा नाश्ता करून झाला आणि हे आता आहे पेव केली आहे उलटा. नाश्ता करून आम्ही आंघोळ करणार आहोत आज. आणि हा बघा पोहार उडी मारता. तू कशा आता धरतं मार उडी. खेळ चालू आहे त्यांचे. तर म्हणजे आमचा आता आंघोळ वगैरे करून आम्ही रेडी झालो. आता आमचा चेकआउट हा. पण जाता जाता तुमका बाकीचे रूम आहे किती आहेत आणि कसे आहेत ते पण सांगतो, म्हणजे तुमका पण अंदाज आहे. चला. तर म्हणजे हायचो रूम आता दीपाली तुमका दाखवता. हाय पण एक रूम हा. हो बघा आपल्या हरकोच आहे ना हे बघा. आणि आपल्या हरकच हे आहे ना स्विमिंग पूल. साफसफाई चालू आहे. आपलं तो डबल बेडरूम होता. हां हे बाथरूम आहे. चला आता आम्ही तुमका दाखवतो दुसरं रूम. तर म्हणजे आता आम्ही दाखवतो दुसरं रूम आणि ह्यो खरंच भारी आहे. हँटेड हँड ह्यो एवढो स्पेशियस रूम हा. लय मोठा रूम. स्पेशल म्हणजे काय भांडा हा बघ बाटटप अगदी वरसून पाणी पडणार. हे बसूक जागा आणि हय मस्तपैकी पाण्याखाली आंघोळ करायचा बसून दोघांनी. त्या पाणी मगाशी त्यांच्यानी साफ करूसाठी काढून टाकल्याने पाणी, नाही तर खरंच लय भारी आहे. हे बघा प्लस हे व्ह्यू पण चांगलो आहे. तो बघा फॉरेस्ट व्ह्यू आहे ना, माउंटन व्ह्यू आहे. हे बघा हे बघा पूर्ण माउंटन आवर, त्यामुळे व्ह्यू पण एकदम खतरनाक आहे. असे अजून रूम आहेत पण हे 2 भारी आमका आवडले होते ते तुमका दाखवलं. आता आम्ही निघतो. तर म्हणजे ला फिस्टा बीच रिसॉर्ट का आम्ही राहिलो. खरंच मजा येईल. आणि आमचं लग्नाचा वाढदिवस पण 14व्या लग्नाचं 14वं लग्न काय 14व्या ना सॉरी 14वा वाढदिवस 14वा वाढदिवस आम्ही केलं. मजा येईल चांगला. तुम्ही पण तुमका बाकीचे रूम दाखवलं. तुमका जर येऊचं असला तर खाली ॲड्रेस वगैरे त्यांचं देव, कॉन्टॅक्ट नंबर देव. आता भिजलं आहे मी. आता आम्ही हा व्हिडिओचं एंड करतो कारण आमका जाऊचा आता नलिनी काकू का भेटू का थंय मासे खाऊ. त्यामुळे हा व्हिडिओचं एंड करतो. ह्यो व्हिडिओ बघितल्यानंतर दुसरा व्हिडिओ नक्की बघा आमचो कोलिनबाईचो. तर चला मंडळी आता व्हिडिओचं एंड करतो.
बाय. जय जय महाराष्ट्र. लाफ इष्ट आपला जसा आणि येवा अलिबाग पण आपलाच आपलाच असा. असा. बाय.